तालुक्यातील सासवडी या ठिकाणी यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक भवन कुंजीरवाडा येथे दिनांक 31 ऑगस्ट रोजी कोविशिल्ड लसीचे एकूण 1500 नागरिकांना पहिला व दुसरा डोस घेण्यासाठी बॅनरबाजी करून आमंत्रण दिलं गेलंय. पण प्रत्यक्षात हे लसीकरण खाजगी नसून सरकारी असल्याचे सरकारी अधिकारीच ते सांगताना समोर आलंय. आणि विशेष म्हणजे मुद्दा हाच उपस्थित होतोय की जर लसीकरण सरकारी आहे तर मग त्याचं खाजगीकरण कोणी व का केलं. पुरंदर तालुक्यात दिनांक 31 रोजी सकाळी 10 ते 5 यावेळेत लसीकरण कुंजीरवाडा या ठिकाणी होणार असल्याचे परिपत्रक बॅनरबाजी यावरून दिसून येत आहे. मग जर सरकारी स्टाफ किंवा ग्रामीण रुग्णालय सासवड या कार्यक्रमाचे आयोजक असायला हवे होते, पण इथे मात्र मोहन उर्फ मुन्नासेठ शिंदे आदर्श सामाजिक कार्यकर्ता यांचे नाव आयोजक म्हणून आहे. पुरंदरकर नागरिकांची ही दिशाभूल नक्की का होते आणि कशासाठी केली जातीय. विशेष करून ग्रामीण रुग्णालय सासवडच्या वतीने हे लसीकरण असताना पक्षाचे फ्लेक्स लावून लसीकरण नक्की कोण करतंय हे दाखवून दिलं जात आहे. आणि लसीकरण दिनांक 31 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत असताना मग आदल्या दिवशी दिनांक 30 रोजी रात्री उशिरा टोकन वाटणे आणि ते ग्रामीण रुग्णालयाच्या तारीख व शिक्क्याने देणे, ग्रामीण रुग्णालयाचा एकही कर्मचारी त्या ठिकाणी हजर नसताना फक्त आपल्या जवळच्या आपल्या आळीच्या आपल्या प्रभागाच्या लोकांना टोकन दिले गेले यावर भाजपा सासवड शहराध्यक्ष साकेत जगताप यांनी पुरंदर ग्रामीणचे आरोग्य अधीक्षक तपासी यांच्याशी केलेली बातचीत आपण आता ऐकूयात. पाहूयात त्यांच्यात काय संभाषण झालंय ते. सर नमस्कार, साकेत जगताप बोलतोय, भाजपा अध्यक्ष सासवड शहर. हा, तुमचं केली सोय, एक माणूस देतोय उद्या सकाळी. कुठं? नगरपालिका. नगरपालिकेत? मग कुठं पाहिजे तुम्हाला? नाही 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 सर, माझा असा मुद्दा होता की उद्याचे सासवड शहरामध्ये कुंजीरवाडा आहे, कुंजीरवाडा भवन, तिथं जे लसीकरण ठेवलंय बर, तर ते मी आता राऊत सरांशी बोललो की ते खाजगी आहे का सरकारी आहे. सरकारीच आहे आपलं, काय माहितीये का, आपले दोन माणसं टोचायला आहेत, लसीकरण आपलं आहे आणि बाकी आमदार साहेबांची मॅन पॉवर असणार आहे बाकी. नाही मॅन पॉवर असू द्या ना, पण ते सरकारी असताना मग तिथं खाजगीचं स्वरूप आलंय, फ्लेक्स लावले आहेत, आयोजक बियोजक टाकले त्याचं. नाही नाही कुंजीरवाडी ना ते मला माहित नाही. नाही नाही मग माणसं तेच म्हणणे की आम्ही बी इथं लोकांचं इथं नाव नोंदवतोय, पंचायत समितीत इथं काम करतोय, हे करतोय सर. नाही मोदी साहेबांनी सगळ्यांना सांगितलं की सगळ्या गावातल्या लोकांपर्यंत लसीकरण उपलब्ध झालं पाहिजे. मग जर एखादा व्यक्ती जर आयोजक म्हणून तिथं टाकत असेल तर हे कितपत योग्य आहे असं मला म्हणायचंय. नाही आता ते हे पा, तुमचं मला माहित नाही वैयक्त, मी तर मला तर स्टाफ नसल्यामुळे मी तर फक्त माझ्या सेंटरलाच ठेवणार होतो. आता त्यांनी फारच आग्रह केल्यामुळे मी म्हणलो काय म्हणणे, तुम्ही करा लसीकरण करा, पण तुमच्या माध्यमातून करा ना सरकारच्या. असा आयोजक म्हणजे खाजगी कार्यक्रम येतो उद्या, त्याची पत्रिका पाठवू का तुम्हाला मी, ते पोस्टर लावलेले वगैरे. हे पहा ना, मग फ्रीच असणार आहे ना ते. अहो फ्री आहे, पण हे सरकारच्या वतीने, तुम्ही सरकारच्या वतीने, तुम्ही आरोग्य विभागाच्या वतीने एक फ्लेक्स लावला पाहिजे. तिथं दुसरेच फ्लेक्स लागले, दुसऱ्यांचे फोटो लागले. साहेब साहेब इकडे ऐका, प्लीज लावायला हे ते शासन कुठं आपल्याला एक तर स्टाफ काढून टाकला शासनानं, तुम्ही बघताय. तुमच्या ऐका ना साहेब, मी काय म्हणते, तुमच्या अतिरिक्त होऊद्या ना, तुम्ही सांगा ना की बाबा पुरंदर तालुका आरोग्य विभागाच्या वतीने इथं इथं आम्ही या लोकांची व्यवस्था कुंजीरवाड्यामध्ये केलेली आहे. कसं आहे साहेब माहितीये का, तुम्ही एका पक्षाचं असतील ते एका पक्षाचं, म्हणजे मध्ये चेपलं जातोय आम्ही. अहो साहेब, पक्षाचा विषय नाही, मी काय म्हणतोय की मग मोदी साहेबांनी मग स्वतःच्या सगळीकडे फ्लेक्स लावत बसली असते ना आख्या देशात की मी लसीकरण केलं, मी लसीकरण केलं म्हणून. आज सगळ्यांना बाबा कायदा आहे, आजपासूनच त्यांनी अशी प्राथमिक सगळ्यांची नोंदणी घेतली, तुम्ही या तुम्हाला देतो हे करतो, असं नाही ना झालं पाहिजे. नाही नाही मग एक काम करतो, उद्याच्याला कॅन्सल करून टाकतो तिकडचं, माझा माणूस पाठवत नाही, तुमचं तुम्ही काय करून घ्या. आम्ही नाही, आम्ही काय म्हणतोय, तुम्ही कार्यक्रम राबवताय ना, तर आम्ही कार्यक्रम आम्ही कार्यक्रम आमच्या सेंटरला राबवतोय. हा, तुम्ही आम्हाला फोर्स करताय, इकडे घ्या तिकडे घ्या, हे काय चाललंय. पण माझं म्हणणं काय आहे की तो कुणाचा खाजगी वैयक्तिक कार्यक्रम नाही ना असं मला म्हणायचंय.
पण तो सरकारी कार्यक्रम आहे, सरकारी लसीकरण आहे. तुम्ही ते सांगा ना की बाबा मोदी साहेबांनी बाबा हे सर्वसामान्य देशाच्या पंतप्रधानांनी कोणाला कोणाला सांगू सांगा ना तुम्ही सांगा त्यांना की हे सरकारी कार्यक्रम आहे आणि तिथं ह्याचा त्याचा फोटो नाही पाहिजे. मग तुम्ही सांगितलं पाहिजे ना ते, तुम्ही सांगा ना तिथं जे आयोजक केले ते आयोजक म्हणून, मग तुम्ही जे तिथं आयोजक केले त्यांना सांगा ना. मी आयोजित केलेलं नाहीये ऐका, मी एक तर माझ्याकडे मॅन पॉवरच नाही, मी नकोच म्हणत होतो त्यांना. बर, माझ्या सरकारी दवाखान्यात आहे तिथं या तुम्ही घ्या, एक सोडून करायची 10 सिस्टर टोचायला ठेवतो मी. पण माझं काय म्हणणं आहे ते शासनाचं आहे, तुम्ही शासनाचा तिथं उल्लेख करा. तुम्ही आयोजक वगैरे म्हणजे लोकांचा असा भ्रम होतो की बाबा ह्यांनीच विकत आणून दिले का लोकांना. हे हे पहा, ऐकून घ्या ना, हे आता या एवढ्या बारीक सारीक गोष्टीत आम्ही उतरत नाही. काय माहितीये का, एक तर आम्हाला पॉलिटिक्स मधलं दिलेलं देणं नसतंय. आरोग्य अधिकारी नाही, मी अधीक्षक आहे तिथे. अधीक्षक अधीक्षक तेच मला सांगायचंय. पण मी काय सगळे माझं म्हणणं आहे की तुम्ही उपक्रम करताय चांगला करा, त्याबद्दल आमचं दुमत नाही. माझं म्हणणं काय आहे की तो शासनाचा कार्यक्रम आहे. आता मी तुम्हाला तेच सारंग सांगणं योग्य वाटत नाही. एवढे सर्वसामान्यांसाठी द्यायचंय, पण तो खाजगी कार्यक्रम नाहीये असं मला म्हणायचंय. मग तिथं चुकीच्या पद्धतीने फोटो फ्लेक्स पाहिजे, आयोजक कोण आहे ते म्हणतात, आता आम्हीच सगळं राबवतोय हे करतोय, हे चुकीचं, हे मला म्हणायचंय. एक तर मी माझ्या सेंटरला मी कार्यक्रम राबवतोय, हा लक्षात, मी त्यांना नाही सरळ सांगितलं माझ्याकडे मॅन पॉवर नाही. त्या तालुका वैद्यकीय अधिकारीने मागच्या महिन्यात सगळे स्टाफ काढून घेतलाय. मला 5 स्टाफ मध्ये मी कसं काम करू सांगा. उद्या आपली लोक नाही आहेत का तिथं कोण लसीकरणाला कुंजीरवाड्यात? त्या कुंजीरवाड्यात फक्त टोचायला एक माणूस यांनी विनंती केल्यामुळे आम्ही पाठवतो, बाकी तुमचं तुम्ही बघा, डाटा ऑपरेटर सगळं बघा. अहो ठीक आहे ना, आपण उद्या आता तिकडचं आहे ज्याची ऑर्डर आहे लिगली आहे, शासनाचे काहीतरी रुल्स आहेत ना, त्याला पण उद्या त्याचे काय कोणाला साईड इफेक्ट झाले. तुम्ही आज अधीक्षक आहे, तुम्हाला आम्ही गोष्टी सांगणं गरजेचं नाही. आणि ठीक आहे तुम्ही राबवा, चांगला कार्यक्रम करा, सगळ्या गोष्टी करा, पण तो कार्यक्रम खाजगी आहे का मला एवढं सांगा फक्त. ठीक आहे, मी ठेवून देतो फोन. एक मिनिट, हा मग बरोबर आहे का नाही. मग ते कार्यक्रमाची पोस्टरबाजी केली, आयोजक केल्यात आपली लोक, तुम्ही म्हणताय आता एकच माणूस दिलाय, मग काय समजायचं आम्ही, तुम्ही सांगा. मी उद्या देत नाही, पाठवत नाही माणूस, बंद करून टाका ते कार्यक्रम. नाही नाही खाजगी कार्यक्रम नाही म्हणल्यावर तुम्ही शासनाच्या वतीने लसीकरणाला तुम्ही सांगितलं पाहिजे. तुम्ही तसं का आज सांगायला पाहिजे होतं की बाबा कुंजीरवाड्यामध्ये सासवडकरांसाठी सरकारी ग्रामीण रुग्णालयातर्फे इथे इथे लसीकरण दुसरं केंद्र 1 दिवसासाठी होईल. आता हे आता तुम्ही आज मला एवढा मिडल ऑफ द नाईट सांगायला लागलाय. नाही नाही सर, मिडल ऑफ द डेट नाही, आता आता आतापासून तयारी चालू झाली. नाही नाही लक्षात नाही आलं, फ्लेक्स बाजी त्यांनी आता चालू केली, फ्लेक्स लावल्यात. आम्हाला 4 लोक समाजामध्ये विचारणारी, मग आमचं काय म्हणणं आहे की ते केंद्रापासून मोदी साहेब सगळ्यांना सांगतात की सर्वसामान्य लोकांना हे मिळालं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि मग त्याचं खासगीकरण कुठेतरी होत असेल, खासगीकरण जो होतं, आम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष असताना देखील मी गावातील लोकांना तिथं पंचायत समितीचं आपलं जे मेन तुमचं तिथलं बूथ आहे ते त्या ठिकाणी आणून मी सगळ्यांची नोंदणी करून तिथं सर्वांना देतोय आम्ही. मग तुम्ही जर असं खासगी आहे का त्याला कार्यक्रम राबवण्यासाठी तेच असाल चुकीचं. नाही नाही नाही, खासगी उद्या तुम्ही आला असता. नाही आम्ही मागणी केली होती सर, आम्ही मागणी केली होती, फ्लेक्स लावायचा विषय नाही. आम्ही त्यावेळेस मागणी केली होती पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये हॉस्पिटलला सरकारी आपल्या राऊत सरांना विचारा, त्यावेळेस आम्ही मागणी केली होती की दोन ठिकाणी तुम्ही लसीकरण चालू करा. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता आपण सध्या पंचायत समितीमध्येच करतोय, एवढंच मला त्यांचं उत्तर होतं, नंतर उत्तर नव्हतं. आता त्यावेळेस मी आलतो त्यावेळेस तुम्ही रजेवर असाल किंवा असाल हॉस्पिटलला मला माहित नाही. नाही नाही जगताप साहेब, आता ऐकून घ्या तुम्ही, जरी त्यांनी फ्लेक्स लावलं ना तुमचंही फ्लेक्स लावून टाकत. नाही नाही फ्लेक्सचा विषय नाही हो सर, फ्लेक्सचा विषय नाही, आम्हाला काय गरज नाही. आम्हाला भारतीय जनता पार्टीला फ्लेक्सची गरज नाही, मोदी साहेबांनी ते वरपासून खालपर्यंत देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी सगळ्यांना लसीकरण व्हावं हे दिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आज सासवडमध्ये जो कार्यक्रम होतोय ना ते तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबा हा खासगी कार्यक्रम नाहीये, हे मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. नाही कार्यक्रमच नाही साहेब, खासगी हा कार्यक्रम. मग तुम्ही सांगा ना, उद्या लोकांना कळलं पाहिजे ना तुम्ही. मग मी काय म्हणतो, एक ग्रामीण आपल्या आरोग्य विभागाच्या वतीने एक फ्लेक्स लावाय पाहिजे होता. ऐका तुम्ही आता प्रत्येक गोष्ट का नाही लादायला लागलाय. एक माझ्या आम्हाला नाही नाही जगताप साहेब ऐकून घ्या, एक
तुमचं उद्या मी काय म्हणतो बाकी काय नाही, तुमचा बोर्ड उद्या तिथं लावा एवढंच मला म्हणायचं. माझा बोर्ड लावायला कुठनं आणून मी बोर्ड, मला सांगा लास्ट मोमेंटला, लास्ट मोमेंटला तुम्ही सांगायला लागला मला. ठीक आहे ठीक आहे चालते, माझ्या वतीनं माझ्या वतीनं तुम्ही बोर्ड बनवा आणि लावा तिथं. ठीक आहे साहेब मी सांगतो. नाही नाही अहो असं असतं तर आम्ही, तुम्ही सरकारी अधिकारी आहे साहेब, अहो बरोबर असं तुम्ही सहमती फोनवर देऊन होत नाही ना, तुमचा लेखी आदेश पाहिजे या दिशे घेत तुम्ही. अहो इकडे बघा मी आता तुम्हाला फोनवर सांगतोय साहेब, ऐकून घ्या साहेब. बघा मी तपास साहेब मी काय म्हणतोय, माझं तुम्हाला म्हणणं पटलं नाही पटलं मला काय नाही, सरकारी कार्यक्रम आहे तो सरकारीच झाला पाहिजे असं आमची विनंती. एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काय म्हणणं नाहीये सर माझं. की तुम्ही सर्वसामान्य लोकांची दिशा बोलवता कामा नये, की ते केंद्र साहेबांनी दिले ते मोदी साहेबांनी, ऐका ना मोदी साहेबांनी दिले का नाही दिले ते मला सांगा. अहो पण ऐका ना सर, ऐका ना सर, मोदी साहेबांनी दिले का ना, मोदी साहेबांनी सर्वसामान्य लोकांसाठी लसीकरणासाठी ते दिले का नाही, तळागाळातल्या लोकांना साहेब सगळ्यांना फ्री मिळायला लागले ना, हे कल्याण म्हणायचं. अहो मोदी साहेब आम्हाला तेच म्हणायचं की फ्री पाहिजे ना, मग ते त्यासाठी खासगी कार्यक्रम हा कुठं होऊ नये, हा शासनाचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम खासगी होऊ नये माझी एवढी विनंती आहे. मग तुम्ही तुमचा प्लेस लावा, तो कार्यक्रम योग्य आहे, तुम्ही उद्या प्लेस लावा. तुम्ही दिवसभर परमिशन दिली त्यावेळेस त्यांना काहीतरी रूल आटिका पाहिजे होते. ऐकून ऐकून घ्या ना, प्लेस लावायला तुम्ही माझ्या तर्फे एक प्लेस बनवा. नाही नाही मी तुम्ही सांगा, ऐका ना सर मी काय म्हणतो, सांगतो ना साहेब ऐका ना, ऐका ना मी काय म्हणतोय की हे तुम्ही ज्यावेळेस परमिशन दिली त्यावेळेस त्यांना सांगायला पाहिजे होते. परमिशन नाही साहेब, परमिशन नाही, मी सकाळपासून नाहीच म्हणलो तू त्यांना, चार वाजता त्यांनी विनंती केल्यानंतर म्हणलो ठीक आहे. नाही नाही ठीक आहे, माझ्याकडे मॅन पॉवर नाही, नसू द्या मॅन पॉवर, पण तुम्ही त्यांना काहीतरी नियम शासनाचे सांगायला पाहिजे होते ना, हा कार्यक्रम कोणाचा एका खासगी व्यक्तीचा नाही. नाही नाही साहेब मला काय माहिती, हे गाजावाजा करणार आहे. तुमच्या व्हॉट्सअपला मी ते फ्लेक्स लावल्याला पाठवतो, त्यांचं हे पाठवतो की हा कार्यक्रम कुठला आहे, जर तुम्ही म्हणत असाल खासगी आहे तर विषय सोडून देतो. ठीक आहे हे पहा ऐकू साहेब, आता तुम्ही आमदारात आहे मी आमदारात आहे, नाही आम्ही आमदार, आम्ही आमदार, मी भारतीय जनता पार्टीचा आमदार नव्हे साहेब. नाही नाही साहेब तुम्ही ऐकून घ्या ना, आमदार नव्हे आमदारात, तुम्ही आमदारात आहे मी आमदारात आहे. नाही नाही आमदाराचा तुम्ही आज पुरंदर तालुक्याचे ग्रामीण रुग्णालय अधीक्षक आहात, आपण तुम्ही त्यांना काहीतरी रूल सांगायला पाहिजे होते की बाबा आपण कळायला पाहिजे ना. कसं माहितीये हे पहा, कसं माहितीये त्यांना कळायला पाहिजे ना सर. मी म्हणजे माझा माणूस देतोय फोटो असायला, उद्या पाठवत नाही माणूस. नाही नाही का पाठवत नाही, आम्ही भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यक्रमात, ते तुमचा निर्णय आहे सर. माझं म्हणणं काय आहे की तुम्हाला तो सरकारी कार्यक्रम आहे, सरकारी पद्धतीने राबवा, हा माझं म्हणणं आहे. कुणाचा वैयक्तिक कार्यक्रम नाही, तिथला कोण बी उठल आयरा गायराने फ्लेक्स लावल मी लावले मी करतोय हे चुकीचं आहे ना. हा म्हणून आम्ही आज लसीकरण चालू झाले, आम्ही आज त्या एक दिवस सुद्धा अवतारांना विचारा, आम्ही कुठला प्लेस लावला नाही, कुठली स्टँडबाजी केली नाही, काय केलं नाही. आमचं म्हणणं एकच आहे, सरकारी कार्यक्रम आहे, सरकारी उद्या फ्लेक्स लावायची, तुम्ही तिथं व्यवस्था करा की बाबा हे सरकारच्या वतीने लसीकरण देण्यात येत आहे. हे पहा आता लास्ट मोमेंटला होईल सर, अजून उद्या 10 वाजता कार्यक्रम आहे, 8 वाजता लावा, 9 वाजता लावा, 9:30 वाजता लावा. तुमचं काम आहे ना सर ते की बाबा तुम्ही तिथं कुंजीरवाड्याच्या बाहेर लावलं पाहिजे ना. अहो फ्लेक्स लावा कसंही माहितीये का, 4-5 घंटे अगोदर ऑर्डर द्यावं लागते साहेब, तुम्हाला माहित आहे तो सगळं तिथलं नियम. माझ्या वतीने तुम्ही लावा, मी 11 पर्यंत लावा. नाही नाही पैसे द्यायचा विषय नाही का, तुम्ही आज सरकारी अधिकारी आहे, मी लावणं आणि तुम्ही लावण्यात फरक आहे. मी काय उद्या सगळीकडे अख्ख्या तालुक्यात लावल, पण तुमचं तुमचे रूल्स आहेत का नाही मी म्हणतोय, म्हणून तुम्ही कशाला लावताय, जे नियम प्रोटोकॉल आहेत तसे लावा ना. अहो एक तर मी माझा माणूसच नाही, तिथं फक्त टोचणारा माणूस आहे. त्यांची टीम असली तर पण ती दिलेलं शासनाचं आहे का त्यांचं खाजगी आहे. कोण ते लसीकरण जे दिलं ते शासनाचं आहे का खाजगी आहे. अहो साहेब लस शासनाचे आहे, टोचणारा माणूस एकच तिथं देतोय आम्ही. आहे ना तुमचा, मग मी ते मी तर त्याला अपोज करत होतो, हे सेंटर कशाला खोललंय म्हणलो, बंद करून ठेवा सेंटर तुमचं. ही लस आहे एवढंच तुम्ही फक्त बोर्ड लावा तिथं, संपला विषय माझा एवढं, बाकी काय म्हणणार. ठीक आहे बघून घे तुम्ही काय करायचं. ठीक आहे सर चालते, ओके.